नमस्कार, मी प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनःपूर्वक स्वागत। आजची माझी रेसिपी आहे कोलंबीचे कालवण। त्याआधी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याबरोबर असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करायचं आहे आणि ती ऑल सेट करायची आहे। त्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपीचे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळणार आहे। चला तर आता सुरुवात करूया। कोलंबी साफ करून मी धुवून घेतलेली आहे। स्वच्छ 7 ते 8 वेळा धुवायची आहे आणि त्यानंतर त्याला मीठ लावलेलं आहे आणि लिंबू रस, आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट, अर्धी वाटी नारळ घेतलाय, तुकडे करून घेतले। आपण वेळीवर किसून पण घेऊ शकतो आपण। आणि एक छोटासा कांदा कापून घेतलाय, 2 चमचे धणे घेतलेत, लसूणच्या 7-8 पाकळ्या घेतल्यात आणि मी ते मिरची घेतली आहे, 7-8 मिरच्या घेतल्यात। गरम पाण्यात 1-2 तास भिजत घालायची आहे ही मिरची। बेडगी मिरची घ्यायची आहे। सर्वात प्रथम मिरची वाटून घ्यायची आहे। अशी मी थोडी वाटून घेतलेली आहे। आता आपण यात हे सर्व वाटून घ्यायचं आहे। थोडी हळद पण घालायची आहे आणि थोडीशी मी कोथिंबीर घालणार आहे यात, 1 चमचा हळद। असं मी वाटण करून घेतलेलं आहे। आता मी ते 2 चमचे तेल घेऊन थोडा कांदा भाजून घेते। कांदा लालसर झाला की आपण त्यात वाटण घालायचं आहे। एकूण 1.5 ग्लास पाणी ओतलेलं आहे। चवीनुसार मीठ घालूया। आता मी यात कोलंबी सोडणार आहे। तीन ते 4 कोकम टाकायचे। 7 ते 8 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे। आता मस्त छान वास सुटलेला आहे। कोलंबीचं कालवण तयार झालेलं आहे। आता मी गॅस बंद करते आणि सर्व करते। मस्तपैकी झणझणीत कोलंबीचं लाल मिरचीचं कालवण तयार झालेलं आहे। टेस्ट पण छान आलेली आहे, नक्की करून पहा। मस्त एकदम छान बनलेलं आहे कालवण, नक्की करून पाहायचं आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे। ही माझी रेसिपी जर खरोखरच तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।